Good morning student. In last lecture we learn about the objective of production management. In today's lecture we learn about the scope of production function. So we start one by one. So the first is product selection and design. The right kind of product and good design as per the customer demand are crucial for the success of the organization. Designing new product and getting them to the market, it is a challenging job faced by the most of the manufacturer in this competitive market. Customers' demand are changing rapidly, so it is a main responsibility of manufacturer to add a customer specification in the product and deliver it to them at lowest cost. Wrong selection of the product and it is poor design can lead the failure of the organization in the market. म्हणजे ज्या ठिकाणी फर्स्ट आपल्याला स्कोप दिला आहे तो म्हणजेच प्रोडक्ट सिलेक्शन अँड डिझाईन. म्हणजेच प्रोडक्शन फंक्शनच्या माध्यमातून आपल्याला फर्स्ट त्या ठिकाणी सांगितलं की प्रोडक्ट सिलेक्शन आणि प्रोडक्ट डिझाईन हे सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट त्या ठिकाणी आपल्याला असलेला दिसून येतो. कारण त्या ठिकाणी ऑर्गनायझेशनला जर सक्सेसफुल व्हायचं असेल आणि आपल्याला कस्टमरकडून आपल्या प्रोडक्टसाठी जर त्या ठिकाणी डिमांड वाढवायची असेल तर आपल्याला योग्य प्रोडक्ट आणि त्या प्रोडक्टसाठी योग्य असं डिझाईन त्या ठिकाणी सिलेक्ट करणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर सध्या मार्केट हे मोठ्या प्रमाणात आपल्याला कॉम्पिटिटिव्ह मार्केट त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. त्यामुळे प्रत्येक मॅन्युफॅक्चररला त्या ठिकाणी आपल्याला न्यू प्रोडक्ट जे आहे ते डिझाईन करणं असेल किंवा त्या प्रत्येक न्यू प्रोडक्टला त्या ठिकाणी मार्केट तयार करणं असेल हे त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंजिंग जॉब त्या ठिकाणी आपल्याला तयार झालेला दिसून येतो. त्याचबरोबर मार्केटमध्ये जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल कस्टमरची डिमांड आहे ती आपल्याला रॅपिडली चेंज होताना दिसून येते. म्हणजेच कस्टमरची डिमांड आहे ते आपल्याला दिवसेंदिवस त्या ठिकाणी चेंज होताना दिसून येतात. त्यामुळे मॅन्युफॅक्चररने त्या गोष्टीकडे देखील त्या ठिकाणी आपल्याला लक्ष दिलं पाहिजे व त्यानुसार आपल्या प्रोडक्टमध्ये असेल किंवा आपल्या सर्व्हिसमध्ये असेल त्या ठिकाणी त्या पद्धतीचे स्पेसिफिकेशन हे त्या ठिकाणी आणणं गरजेचं आहे आणि अगदी लोवेस्ट कॉस्टमध्ये आपलं प्रोडक्ट कशा पद्धतीने कस्टमरपर्यंत डिलिव्हर होईल याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे. जर मॅन्युफॅक्चररने त्या ठिकाणी आपल्याला चुकीचं प्रोडक्ट त्या ठिकाणी सिलेक्ट करलं किंवा त्या प्रोडक्टसाठी डिझाईन जे आहे ती चुकीचं डिझाईन किंवा पुअर डिझाईन अगदी पुअर डिझाईन त्या ठिकाणी सिलेक्ट केलं तर ती ऑर्गनायझेशन किंवा तो मॅन्युफॅक्चरर हा मार्केटमध्ये फेल्युअर त्या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजेच त्या मॅन्युफॅक्चरला किंवा त्या ऑर्गनायझेशनला मार्केटमध्ये फेल्युअर येऊ शकतं. त्यामुळे आपण प्रोडक्ट सिलेक्शन करत असताना किंवा प्रोडक्टसाठी डिझाईन सिलेक्ट करत असताना सर्व गोष्टी विचारात घेऊनच त्यानुसारच त्या ठिकाणी आपण योग्य असं प्रोडक्ट सिलेक्शन आणि डिझाईन त्या ठिकाणी सिलेक्ट केलं पाहिजे. Next is process selection and planning. Process selection decision include the decision regarding the choice of technology, equipment use, mechanisms, etc. Process planning involves deciding the routes or process of conversion and their sequence. नेक्स्ट आपल्याला स्कोप सांगितला आहे तो म्हणजेच प्रोसेस सिलेक्शन अँड प्लॅनिंग. तर प्रोसेस सिलेक्शन म्हणजेच काय तर आपण एखादं प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी आपण यूज करणार आहोत. मग त्या ठिकाणी लागणारी टेक्नॉलॉजी असेल त्याचबरोबर इक्विपमेंट कोणकोणते यूज करणार आहोत त्याचबरोबर कोणत्या पद्धतीचं मेकॅनिझम त्या ठिकाणी यूज करणार आहोत याच्याविषयीचे जे काही डिसिजन असतील ते प्रोसेस सिलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला घेतलेले दिसून येतात. तर प्रोसेस प्लॅनिंग म्हणजेच काय तर आपण जे काही वेगळ्या प्रकारची टेक्नॉलॉजी इक्विपमेंट यूज करणार आहोत ती कोणत्या रूटच्या माध्यमातून किंवा कोणत्या जी काही कन्व्हर्जन प्रोसेस आहे ती प्रोसेस कशा पद्धतीने असणार आहे त्याचा सिक्वेन्स कशा पद्धतीने असणार आहे त्याचा रूट कशा पद्धतीने असणार आहे हे याच्याविषयीचे डिसिजन हे त्या ठिकाणी आपल्याला प्रोसेस प्लॅनिंगच्या माध्यमातून घेतलेले दिसून येतात. याच्यासाठी देखील आपल्याला प्रोडक्शन फंक्शनची मोठ्या प्रमाणात यूज झालेला आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट इज फॅसिलिटी ऑर प्लांट लोकेशन. लोकेशन ऑफ फॅसिलिटीज फॉर द ऑपरेशन is a long-term capacity decision which involves the long-term commitment about a geographically static factor that affect the business organization. It is an important strategic level decision making for the organization. The improper location of plant may lead the waste of all investment made in the plant and machinery equipment. Hence, the locations of the plant should be based on the company expansion plan and policy, diversification plan for the product, चेंजिंग सोर्स ऑफ रॉ मटेरियल अँड मेनी अदर फॅक्टर्स. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला स्कोप दिले तो म्हणजेच फॅसिलिटी लोकेशन किंवा प्लांट लोकेशन. म्हणजेच त्या ठिकाणी आपण प्लांट लोकेशन असेल किंवा आपली फॅसिलिटी ऑपरेशन फॅसिलिटी लोकेशन असेल हे त्या ठिकाणी आपण योग्यरित्या सिलेक्ट करणं गरजेचं असतं. कारण अशा प्रकारचा जो काही डिसिजन आहे तो आपल्याला लॉंग टर्मसाठी ठिकाणी आपल्याला घ्यावा लागतो. कारण आपण एकदा का प्लॅन त्या ठिकाणी फिक्स केलं की त्या ठिकाणी आपल्याला लॉंग टर्मसाठी ठिकाणी जिओग्राफिकल स्टॅटिस्टिक फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला इन्व्हॉल्व असलेले दिसून येतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे जिओग्राफिकल फॅक्टर आपल्या ऑर्गनायझेशनवरती अफेक्ट करणार नाहीत किंवा इतर जे काही फॅक्टर आहेत ते आपल्या प्लॅन्टवरती अफेक्ट करणार नाहीत याच्याकडे आपण लक्ष दिला पाहिजे.
त्यामुळे हा जो काही डिसिजन आहे, फॅसिलिटी लोकेशन डिसिजन आहे, हा प्रत्येक ऑर्गनायझेशनसाठी त्या ठिकाणी आपल्याला इम्पॉर्टंट स्ट्रॅटेजिक लेवल डिसिजन असलेला आपल्याला दिसून येतो. जर आपण त्या ठिकाणी इम्प्रॉपर प्लॅन्ट लोकेशन त्या ठिकाणी डिसाईड केलं तर त्या ठिकाणी आपण जी काही एखाद्या प्लॅन्टमध्ये करणारी इन्व्हेस्टमेंट असेल किंवा त्याच्या मशिनरी इक्विपमेंटमध्ये जी काही केलेली इन्व्हेस्टमेंट असेल ही पूर्णपणे आपल्या ठिकाणी वेस्ट गेलेली दिसून येते. त्यामुळे त्या ठिकाणी प्लॅन्ट आणि किंवा फॅसिलिटी लोकेशन सिलेक्ट करताना कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी विचारात घेतल्या पाहिजेत, तर त्या ठिकाणी आपल्या कंपनीचं एक्सपान्शन प्लॅन काय आहेत, पॉलिसीज काय आहेत, त्याविषयी विचार घेतला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या प्रोडक्ट जे आहे ते प्रोडक्टचं डायव्हर्सिफिकेशन आपण कशा पद्धतीने प्लॅन करणार आहोत त्या गोष्टी विचारात घेतल्या पाहिजेत. त्याच्यानंतर रॉ मटेरियल सोर्स आहे त्याचा आपण विचार घेतला पाहिजे. म्हणजे रॉ मटेरियल आपल्याला किती प्रमाणात अवेलेबल होईल, त्याचे सोर्स किती प्रमाणात चेंज होतील. त्याचबरोबर इतर जे काही फॅक्टर आहेत ते देखील प्रोडक्शन फॅक्टर आहे ते देखील त्या ठिकाणी विचारात घेऊन त्यानुसारच त्या ठिकाणी आपण फॅसिलिटी लोकेशन हे डिसाईड केलं पाहिजे. जर आपण योग्यरित्या फॅसिलिटी लोकेशन डिसाईड केलं नाही तर आपली पूर्ण इन्व्हेस्टमेंट जी आहे ती त्या ठिकाणी लॉस जाण्याची शक्यता असते. नेक्स्ट इज फॅसिलिटी और प्लांट लेआउट अँड मटेरियल हँडलिंग. Plant layout refers to the physical arrangement of the facility. It is a configuration of department, work centers and the equipment in the conversion process. The overall objective of plant layout is to design the physical arrangement that meet the required output quality and quantity most economically. According to James Moore, plant layout is a plan of optimum arrangement of facilities including the personal, operational equipment, storage space, material handling equipment and all other supporting services along with the design of the base structure to contain all these facilities. म्हणजे त्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला पॉईंट दिला आहे तो म्हणजेच फॅसिलिटी और प्लॅन्ट लेआउट अँड मटेरियल हँडलिंग. म्हणजेच त्या ठिकाणी आपण प्लॅन्ट लेआउट असेल किंवा फॅसिलिटी लेआउट आहे तो कशा पद्धतीने त्या ठिकाणी डिझाईन केला पाहिजे, त्याचबरोबर मटेरियल हँडलिंग आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे त्याविषयी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर प्लॅन्ट लेआउट म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी आपण जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज त्या ठिकाणी आपण यूज करणार आहोत त्याचं फिजिकल अरेंजमेंट आपण कशा पद्धतीने करणार आहोत त्यालाच आपण त्या ठिकाणी प्लॅन्ट लेआउट किंवा फिजिकल लेआउट फॅसिलिटी लेआउट असं म्हटलं जातं. म्हणजेच त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे डिपार्टमेंट असतील, वर्क सेंटर्स असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही इक्विपमेंट असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कन्व्हर्जन प्रोसेस असतील, या प्रोसेस किंवा जे काही इक्विपमेंट आहे ते आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी अरेंजमेंट करणार आहोत त्यालाच आपण त्या ठिकाणी फॅसिलिटी लेआउट असं म्हटलं जातं. तर प्लॅन्ट लेआउटचं ओव्हरऑल ऑब्जेक्टिव्ह काय असतं, तर आपले जे काही फिजिकल इक्विपमेंट्स असतील म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मटेरियल असतील किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही फॅसिलिटीज असतील किंवा फिजिकल जे काही इक्विपमेंट असतील ती आपण फिजिकल अरेंजमेंट आपण कशा पद्धतीने करतो, त्याची रिक्वायरमेंट जी आहे, क्वालिटी क्वांटिटी जी आहे ती आपण कशा पद्धतीने त्या ठिकाणी ते इकॉनॉमिकली आपण अरेंज करतो त्यालाच आपण त्या ठिकाणी फॅसिलिटी लेआउट असं म्हटलं जातं. यामध्ये अकॉर्डिंग टू जेम्स मोर यांनी ठिकाणी आपल्याला प्लॅन्ट लेआउट म्हणजेच काय ते सांगितलं आहे. तर प्लॅन्ट लेआउट म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत त्यामध्ये पर्सनल असतील, ऑपरेशनल इक्विपमेंट असतील, त्याचबरोबर स्टोरेज स्पेस असेल, मटेरियल हँडलिंग इक्विपमेंट असतील आणि इतर जे काही सपोर्टिंग सर्व्हिसेस आहेत त्याचं आपण योग्यरित्या ऑप्टिमम अरेंजमेंट त्या ठिकाणी केली जाते. त्याचा जो काही प्लॅन त्या ठिकाणी तयार केला जातो त्यालाच आपण प्लॅन्ट लेआउट किंवा फॅसिलिटी लेआउट असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी एखादा बिझनेस रन करत असताना आपण जे काही त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट त्या ठिकाणी यूज करत असतो किंवा वेगळ्या प्रकारचे जे काही फॅसिलिटीज त्या ठिकाणी यूज करत असतो, मग त्या ठिकाणी पर्सनल असतील, ऑपरेशनल इक्विपमेंट असेल, स्टोरेज स्पेस असेल किंवा मटेरियल हँडलिंग इक्विपमेंट असेल किंवा इतर जे काही सपोर्टिंग सिस्टीम्स असतील याचा त्या ठिकाणी योग्यरित्या आपण यूज करत असतो व त्याच्यासाठी आपण जे काही फिजिकल अरेंजमेंट त्या ठिकाणी केलेली असते किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज जे आहे त्याचं आपण बेस्ट स्ट्रक्चर त्या ठिकाणी डिझाईन केलेलं असतं त्यालाच आपण त्या ठिकाणी फॅसिलिटी लेआउट असं म्हटलं जातं. Material handling refers to the moving of materials from the storeroom to the machines and from one machine to the next during the process of manufacturing. It is also defined as the art and science of moving, packaging and storing of the product in any form. तर मटेरियल हँडलिंग म्हणजेच काय, तर आपण एखादं प्रोडक्ट प्रोसेस करत असताना किंवा एखादं प्रोडक्टचं मॅन्युफॅक्चरिंग करत असताना त्या पूर्ण प्रोसेसमध्ये त्या प्रोडक्टची जी काय आपण मटेरियलची आपण जी काही मुवमेंट करत असतो म्हणजे जे काही रॉ मटेरियल असेल त्याची स्टोअर रूममधून मशीनपर्यंत, एका मशीनकडून दुसऱ्या मशीनपर्यंत जी काय आपण त्या ठिकाणी मुवमेंट करत असतो त्यालाच आपण त्या ठिकाणी मटेरियल हँडलिंग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण मटेरियल हँडलिंग हे त्या ठिकाणी एक आर्ट आणि सायन्स त्या ठिकाणी मानलं जातं. मग त्या ठिकाणी प्रोडक्टचं मूविंग असेल, त्याचबरोबर त्या प्रोडक्टचं पॅकेजिंग असेल, त्याचबरोबर त्याचं प्रोडक्टचं स्टोरिंग असेल, अशा प्रकारच्या ज्या काही गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्या जातात त्यालाच आपण त्या ठिकाणी मटेरियल हँडलिंग असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी आपण एखादा प्रोडक्टचं प्रोडक्शन घेत असताना वेगळ्या प्रकारचं जे काही मटेरियल आपल्याला लागत असतं त्याचं आपण कशा पद्धतीने हँडल करतोय, त्याला आपण कशा पद्धतीने योग्यरित्या मॅनेज करतोय त्यालाच त्या ठिकाणी आपण मटेरियल हँडलिंग असं म्हटलं जातं. Next is capacity planning. Capacity planning decision concern determinations and the acquisitions of the resources
to ensure that their availability match the demand. Capacity decisions have a direct influence on the performance of the production system in respect of the both resource productivity and the customer service. Excess capacity results in the low resource productivity and inadequate capacity leads to poor customer service. तर या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट पॉईंट दिला आहे तो म्हणजेच कॅपॅसिटी प्लॅनिंग. कॅपॅसिटी प्लॅनिंग म्हणजेच काय, तर मार्केट डिमांडनुसार आपल्याकडे प्रोडक्ट अवेलेबल आहेत का, तर त्याचबरोबर प्रोडक्ट अवेलेबल नसतील तर ते मॅन्युफॅक्चर करण्यासाठी आपल्याला लागणारं जे काही रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे का, या सर्वाचं जे काही प्लॅनिंग केलं जातं त्याला आपण कॅपॅसिटी प्लॅनिंग असं म्हटलं जातं. म्हणजे थोडक्यात कॅपॅसिटी प्लॅनिंग म्हणजेच काय, तर मार्केटची डिमांड मॅच करण्यासाठी आपल्याकडे लागणारे प्रोडक्ट प्रोड्यूस करण्यासाठी लागणारे जे काही रिसोर्सेस आहेत त्याचं डिटर्मिनेशन करणं किंवा त्याचं ॲक्विजिशन केलं जातं त्यालाच आपण त्या ठिकाणी कॅपॅसिटी प्लॅनिंग असं म्हटलं जातं. आणि या कॅपॅसिटी डिसिजन जे आहेत ते डिरेक्टली आपल्या ठिकाणी प्रोडक्शन सिस्टमच्या परफॉर्मन्सवरती अफेक्ट करताना दिसून येतात. मग त्यामध्ये रिसोर्स प्रोडक्टिव्हिटी असेल किंवा कस्टमर सर्व्हिस असेल यासारख्या फॅक्टरवरती त्या ठिकाणी कॅपॅसिटी प्लॅनिंगची आपल्याला डायरेक्ट अफेक्ट झालेला दिसून येतो. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी आपण ॲक्सेस कॅपॅसिटी त्या ठिकाणी घेतली, म्हणजेच काय आपल्याकडे जास्तीत जास्त रिसोर्सेस त्या ठिकाणी अवेलेबल असतील तर रिसोर्सची प्रोडक्टिव्हिटी आपल्याला कमी झालेली दिसून येते. आणि जर समजा इनॲडिक्वेट आपल्याकडे कॅपॅसिटी असेल, म्हणजेच तेवढ्या प्रमाणात आपल्याकडे रॉ मटेरियल नसेल मार्केट डिमांडनुसार, तर आपली कस्टमर सर्व्हिस ही कुठेतरी कमी पडलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारचे इफेक्ट हे आहेत त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन सिस्टमवरती झालेले दिसून येतात. त्यामुळे आपल्याला कॅपॅसिटी प्लॅनिंग जे आहे ते योग्यरित्या करणं गरजेचं असतं. नेक्स्ट इज प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल, PPC. प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल कॅन बी डिफाइंड ॲज द प्रोसेस ऑफ प्लॅनिंग अँड प्रोडक्शन इन ॲडव्हान्स, setting the exact route of each item, fixing the starting and finishing date for each item, to give the production order to shop and to follow up the progress of product according to the order. The main functions of the production planning and control include the planning, routing, scheduling, dispatching and follow-up. नेक्स्ट आपल्याला पॉईंट दिला आहे तो म्हणजेच प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल. प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल म्हणजेच काय, तर ज्या वेळेला आपण एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन हे ॲडव्हान्समध्ये घेत असतो आणि त्याच्यासाठी जे काय आपण प्लॅनिंग करत असतो त्या पूर्ण प्रोसेसला ठिकाणी प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे गोष्टी त्या ठिकाणी इन्क्लूड केल्या जातात. म्हणजेच प्रत्येक आयटमसाठी त्या ठिकाणी एक्झॅक्ट रूट कोणता असेल तो सेट केला जातो. त्याच्यानंतर प्रत्येक प्रोडक्टसाठी स्टार्टिंग डेट असेल, फिनिशिंग डेट असेल ही त्या ठिकाणी आयडेंटिफाय केली जाते. त्याच्यानंतर आपल्याला साठी लागणारं जे काही रॉ मटेरियल असेल किंवा रिसोर्सेस असतील त्याच्यासाठी ऑर्डर देणं असेल. त्याच्यानंतर मार्केटमधील आपल्या प्रोडक्टच्या ऑर्डरनुसार त्या ठिकाणी प्रोग्रेस होते की नाही त्याचा फॉलोअप घेणं असेल. यासारख्या गोष्टी या ठिकाणी प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोलमध्ये आपल्याला घेतलेल्या दिसून येतात. मग त्या ठिकाणी वेगळे फंक्शन्स त्या ठिकाणी आपल्याला प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोलमध्ये इन्क्लूड असलेले दिसून येतात. मग ते फंक्शन्स कोणकोणते आहेत, तर प्लॅनिंग, आउटसोर्सिंग, प्लॅनिंग, रूटिंग, शेड्युलिंग, डिस्पॅचिंग अँड फॉलोअप अशा प्रकारचे फंक्शन्स त्या ठिकाणी आपल्याला वर्क करताना दिसून येतात. मग प्रत्येक फंक्शनमध्ये काय काय काम केलं जातं ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is planning. Planning is deciding in advance what to do, how to do it, when to do it, and who is to do it. Planning bridges the gap from where we are to where we want to go. It make it possible for things to occur which could not be otherwise happen. फर्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच प्लॅनिंग. तर प्लॅनिंग म्हणजेच काय, तर एखादी गोष्ट करण्यासाठी आपण जे काही ॲडव्हान्समध्ये त्या ठिकाणी डिसाईड करत असतो त्यालाच आपण त्या ठिकाणी प्लॅनिंग असं म्हटलं जातं. म्हणजेच एखादी गोष्ट करण्यासाठी आपण ती कशी केली पाहिजे, ती कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, त्याच्यानंतर ती कधी केली पाहिजे, ती कोणी केली पाहिजे, यासारखे जे काही डिसिजन असतील हे त्या ठिकाणी आपण प्लॅनिंगमध्ये घेत असतो. तर प्लॅनिंग हा त्या ठिकाणी आपल्याला आपण सध्या कुठे आहोत आणि आपल्याला कुठे जायचं आहे याच्यामधला जो काही गॅप आहे तो भरून काढण्याचं काम हे त्या ठिकाणी प्लॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला केलेलं दिसून येतं. म्हणजेच एखादं प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी आपण सध्या कोणत्या स्थितीत आहोत आणि आपल्याला प्रोडक्शन करून आपल्याला कोणत्या स्थितीपर्यंत जायचं आहे याच्यामधला जो काही गॅप आपल्याला दिसतो तो प्लॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला भरून काढलेला दिसून येतो. व त्याच्या माध्यमातून आपल्याला त्या मधल्या काळात आपल्याला कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे प्लॅनिंगच्या माध्यमातून आपल्याला डिसाईड केलेलं दिसून येतं. सो द नेक्स्ट इज रूटिंग. Routing may be defined as a selection of path which each part of the product will follow, which being transferred from raw material to finished product. Routing determines the most ambiguous path to be followed from the department to department and machine to machine till the raw material get its final shape. नेक्स्ट आपल्याला फंक्शन्स दिले तो म्हणजे रूटिंग. रूटिंग म्हणजेच काय, तर आपण एखादा फायनल प्रोडक्ट तयार करत असताना ते रॉ मटेरियलपासून फायनल प्रोडक्ट तयार होईपर्यंत कोणकोणत्या गोष्टींमधून त्या ठिकाणी गेलं पाहिजे, कोणत्या रूटने त्या ठिकाणी गेलं पाहिजे हे रूटिंगच्या माध्यमातून आपल्याला डिसाईड केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजेच थोडक्यात त्या ठिकाणी रॉ मटेरियलचं फायनल प्रोडक्टमध्ये कन्व्हर्जन होईपर्यंत ते प्रोडक्ट जे आहे ते कोणकोणत्या डिपार्टमेंटमधून गेलं पाहिजे, कोणकोणत्या मशीनमधून गेलं पाहिजे याविषयीचा जो काही रूट त्या ठिकाणी डिसाईड केला जातो त्याला त्या ठिकाणी आपण रूटिंग असं म्हटलं जातं.
Next is scheduling. Scheduling determines the programs for the operation. Scheduling may be defined as the fixations of the time and date of each operation as well as is determine the sequence of the operation to be followed. तर नेक्स्ट आपल्याला फंक्शन्स दिले तो म्हणजे शेड्युलिंग. तर शेड्युलिंग म्हणजेच काय तर प्रत्येक ऑपरेशनसाठी जो काही प्रोग्राम त्या ठिकाणी डिटरमाइन केला जातो त्यालाच आपण त्या ठिकाणी शेड्युलिंग असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात प्रत्येक ऑपरेशनसाठी त्या ठिकाणी आपण किती टाईम दिला पाहिजे, ते कोणत्या डेटला त्या ठिकाणी आपण झालं पाहिजे याविषयीचं जे काही शेड्यूल आपण त्या ठिकाणी तयार करत असतो त्यालाच आपण त्या ठिकाणी शेड्युलिंग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर शेड्युलिंगच्या माध्यमातून प्रत्येक ऑपरेशनचा सिक्वेन्स जो आहे तो देखील त्या ठिकाणी आपल्याला डिटरमाइन केलेला दिसून येतो. म्हणजेच एका ऑपरेशनमध्ये त्याच्यानंतर कोणतं ऑपरेशन झालं पाहिजे, त्याच्यानंतर कोणत्या ऑपरेशन झालं पाहिजे याविषयीचे जे काही शेड्युलिंग आहे, सिक्वेन्स आहे तो देखील त्या ठिकाणी आपल्याला शेड्युलिंगच्या माध्यमातून डिसाईड केलेला दिसून येतो. त्याचबरोबर प्रत्येक ऑपरेशन हे किती टाईममध्ये झालं पाहिजे, त्याला तो कोणत्या टाईममध्ये झालं पाहिजे, ते कोणत्या डेटला झालं पाहिजे याविषयीचं जे काही पूर्ण शेड्यूल आहे ते शेड्युलिंगमध्ये आपल्याला तयार केलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज डिस्पॅचिंग. Dispatching is concerned with the starting the process. It gives the necessary authority so as to start the particular work, which has already have been planned under the routing and scheduling. Therefore, the dispatching is the release of order and instructions for the starting of production for any item in acceptance with the route sheet and schedule chart. नेक्स्ट आपल्याला फंक्शन दिले ते म्हणजेच डिस्पॅचिंग. तर डिस्पॅचिंग म्हणजेच काय तर एखादी प्रोसेस स्टार्ट करण्यासाठी आपण जी काय ऑर्डर देत असतो त्यालाच आपण डिस्पॅचिंग असं म्हटलं जातं. म्हणजेच ही फक्त एक त्या ठिकाणी नेसेसरली ऑथॉरिटी ठिकाणी आपल्याला ठेवलेली दिसून येते. आणि याविषयीचं जे काही पूर्ण प्लॅनिंग आहे ते आपल्याला रुटीन आणि शेड्युलिंगच्या माध्यमातून आपल्याला केलेलं दिसून येतं. तर डिस्पॅचिंगमध्ये फक्त त्या ठिकाणी ऑर्डर रिलीज करण्याचं काम किंवा इन्स्ट्रक्शन जे आहे ते रिलीज करण्याचं काम हे फक्त डिस्पॅचिंगच्या माध्यमातून केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपण जे काही रूट शीट असेल किंवा शेड्यूल चार्ट असेल त्याच्यानुसार त्या ठिकाणी प्रोडक्शन करण्याची ऑर्डर ही त्या ठिकाणी डिस्पॅचिंगच्या माध्यमातून आपल्याला दिलेली दिसून येते. म्हणजे थोडक्यात डिस्पॅचिंग म्हणजेच काय तर आपलं प्रोडक्शन प्रोसेस जी आहे ती स्टार्ट करण्यासाठी त्या ठिकाणी दिलेली ऑर्डर त्यालाच आपण त्या ठिकाणी डिस्पॅचिंग असं म्हटलं जातं. Next is follow-up. The function of follow-up is report daily the progress of the work in each shop in the prescribed perform and to investigate the causes of deviations from the planned performance. नेक्स्ट आपल्याला फंक्शन दिलं आहे ते म्हणजेच फॉलोअप. तर फॉलोअप म्हणजेच काय तर प्रत्येक युनिटमध्ये आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी वर्क प्रोग्रेस झालं आहे म्हणजेच किती प्रमाणात त्या ठिकाणी काम झालं आहे त्याचा जो काही डेली रिपोर्ट त्या ठिकाणी आपल्याला घेतला जातो त्यालाच त्या ठिकाणी फॉलोअप असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात आपण जे काही डेली वर्क केलेलं असतं त्याचा रिपोर्टलाच त्या ठिकाणी आपण फॉलोअप असं म्हटलं जातं. आणि त्याच्या माध्यमातून आपली डेली प्रोग्रेस किती झाली आहे ती आयडेंटिफाय केली जाते. आणि जर त्या डेली प्रोग्रेसमध्ये जर काही आपल्याला त्रुटी आढळत असतील, काही आपल्याला प्रॉब्लेम निर्माण झालेले दिसत असतील तर ते सॉल्व्ह करण्याचं काम हे फॉलोअपच्या माध्यमातून आपल्याला केलेलं दिसून येतं. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण प्रोसेस जी आहे प्रोडक्शन प्लॅनिंग अँड कंट्रोल ही प्रोसेस पूर्णपणे आपल्याला पार पाडलेली दिसून येते. त्या ठिकाणी इतरही काही आपल्याला स्कोप दिले आहेत प्रोडक्शन फंक्शनचे ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहोत.